नमस्कार, मी रुपाली कांबळे, मराठी नावच्या बातमीपत्रामध्ये आपले स्वागत। रशिया आणि युक्रेनमध्ये गेल्या काही दिवसापासून युद्ध सुरू आहे। युक्रेनमध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्यासाठी भारतातील विद्यार्थी त्या ठिकाणी गेले आहेत। युक्रेनमध्ये युद्ध सुरू असल्याने त्या ठिकाणी भारतातील विद्यार्थी अडकले आहेत। युक्रेनमध्ये बॉम्ब हल्ला झाला, त्यात भारतीय विद्यार्थ्यांचा मृत्यू झाला आहे। भारत सरकारने युक्रेनमध्ये अडकलेल्या सर्व विद्यार्थ्यांना मायदेशी परत आणावे यासाठी चोपड्यात महात्मा गांधी चौकात महात्मा गांधी पुतळ्याजवळ शांततेच्या मार्गाने NSUIच्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केले। यावेळी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप पाटील, काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप पाटील, प्राध्यापक संदीप पाटील यांच्यासह NSUIचे विद्यार्थी उपस्थित होते। आपल्या देशातील अनेक विद्यार्थी हे मेडिकलच्या शिक्षणासाठी व इतर शिक्षणासाठी गेलेले आहेत, तरी त्या विद्यार्थ्यांना मायदेशी म्हणजे आपल्या परत आपल्या भारत देशात आणण्यासाठी केंद्र सरकारने कुठल्याही पद्धतीचं पत्र किंवा कुठलंही धोरण आखलेलं नाही आहे। कालच एका कर्नाटकातील नवीन या नावाच्या विद्यार्थ्याचा बॉम्बस्फोटमध्ये मृत्यू झाला व आपल्या देशातील प्रधानमंत्री हे प्रचार करण्यात व्यस्त आहेत, या गोष्टीची खूप खंत वाटते। लवकरात लवकर यांनी पत्र पाठवून किंवा काही व्यवस्था करून त्या विद्यार्थ्यांना परत आणण्याचं नियोजन करावं, यासाठी NSUIच्या वतीने आदरणीय आमचे महाराष्ट्र प्रदेशचे प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार NSUIचे प्रदेशाध्यक्ष आमीरभाई शेख यांच्या मार्गदर्शनाने व आमचे सर्वे सर्वा आदरणीय ॲडव्होकेट भैयासाहेब यांच्या मार्गदर्शनाने आज चोपडा तालुक्यात चोपडा NSUIतर्फे आम्ही शांततेच्या मार्गाने सरकारला एवढी विनंती करत आहोत की लवकरात लवकर या युद्धात असलेल्या अडकलेल्या विद्यार्थ्यांना मायदेशी परत आणण्याची व्यवस्था करावी।